Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. तारकर्ली रांज नाल्यावरील पुलाच्या अपुऱ्या कामामुळे लोकांचे जीव गेल्यास बांधकाम विभाग जबाबदारी घेणार का? 15 दिवसात पुलावरील काम पूर्ण न केल्यास ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका, अशा सूचना माजी खासदार निलेश राणेंनी बांधकाम विभागास केल्या. मालवण तारकर्ली गावातील रांज नाल्यावरील पुलाचं काम अपूर्ण आहे, त्यामुळे वाहतुकीस खोळंबा होतोय. 2 महिने झाले पुलावर दगडाची कपर टाकली आहे. ती वाहतुकीला सर्व वाहनांना अडथळा येत असून त्यावरून 4 व्हीलर 2 व्हीलर गाड्या स्लिप होत असून अपघात होत आहे आणि वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा होतोय. त्यामुळे येत्या 2 दिवसात बांधकामाला आणि नाल्यातील गाळ काढण्यास सुरुवात न केल्यास उपोषणाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुरेश बापर्डेकर यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर माजी खासदार भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी मंगळवारी पुलाची पाहणी करत ग्रामस्थांची भेट घेतली. यावेळी उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराला जाब विचारला. कायद्यामध्ये तरतूद आहे. कोण आहे ठेकेदार? कोण आहे ठेकेदार? आता काय अडचण आहे आपली? हे राहिलं होतं असं सांगू नका, अडचण सांगा. आता काय पहिली काढायला काम संपवण्यासाठी तुम्हाला किती अडचण येते इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तेवढं मला लाईटीचा पोल आमच्यात बोलू नका. लाईटीचं पोल काढायचं हा नंतरचा आहे. इतर काळ काढण्याचं वगैरे काम आहे, त्याच्यामध्ये लाईटीचं पोल वगैरेचा काय संबंध? तुमच्याकडे कोणी मागणी केली नाही. त्या लोकांना मागणी करायची ते डिपार्टमेंटकडे करतील. ठेकेदाराचं काम लोकांचं मागणी ऐकायचं नाही. तुम्ही डिपार्टमेंट जसं सांगता तसं तुम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही आता कामाला घ्या, नाही तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करायला लावणार. मुदत कधी संपली यांची? 3 महिने झाले. किती महिन्यामध्ये काम पूर्ण कराल अशी तुम्ही त्यांना का ताकीद दिली आहे? आता सांगा मला कधी सांगितलं? मार्च पर्यंत काम संपवल, तुम्हाला मान्य आहे? नाही आम्ही 8 दिवसाची मुदत. एक मिनिट, किती काम शिल्लक आहे तुमचं? दोन्ही बाजूला डांबरीकरण आहे, तिकडे आणि इकडे. ब्रिजचं काम तुमचं नाही फक्त आता तुम्हाला हा अप्रोच रोड दोन्ही बाजूला तुम्हाला करायचं. किती मीटरचा? 60 मीटर. 60 मीटर. आणि गाळ काढायचा हा रस्ता आहे ना, त्याला काही 1 महिना लागला. हा 15 दिवसाचा हा रस्ता पूर्ण तुम्हाला आटपावा लागेल. 15 दिवसाची मुदत द्या, नाहीतर मग नोटीस काढ. आता गय करायची नाही. इथे लोकांचे ऍक्सिडेंट होत आहेत, लोकांचे जीव जात आहेत. तुम्ही जबाबदार राहणार आहात का? असं काय करू नका. 15 दिवसाची मुदत द्या. तुमच्याकडे 15 दिवस आहे, तुम्हाला काम केलंच नाही. 15 दिवसाच्या मध्ये नाही झालं तर तुम्ही त्यांना नोटीस काढायची. आणि आपले सरपंच मॅडम जर यांनी नोटीस काढली नाही तुम्ही आम्हाला कळवायचं आणि पुढची कारवाई जी काय करायची आम्ही करतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.